रात्रीची वेळ होती. आकाश एकटाच गाडी चालवत होता. तो त्याच्या मित्राच्या म्हणजेच सुनीलच्या गावी जायला निघाला होता. सुनीलने त्याच्या गावी एक नवीन फार्म हाऊस बांधलं होतं. सुनील 2 दिवस आधीच त्याच्या अजून 3 मित्रांसोबत तिथे पोहोचला होता. पण आकाशला त्याच्या ऑफिसच्या कामातून वेळच काढायला मिळत नव्हता. सुनीलच्या आग्रहाखातर आकाश त्या दिवशी ऑफिसवरून अर्ध्या दिवसाची सुट्टी टाकून थेट सुनीलच्या गावी जायला निघाला. मुंबई सोडताना त्याने सुनीलला फोन करून त्याच्या घरचा पत्ता, तिथे कोणत्या मार्गाने जायचं वगैरे सगळी माहिती विचारून घेतली होती. पण सुनीलने फोन ठेवते वेळी आकाशला एक विचित्र सूचना दिली. मुख्य रस्ता सोडल्यानंतर गावी येतेवेळी तू तुझी गाडी वाटेत कुठेच थांबवू नकोस. ही सहज केलेली एखादी सूचना होती की एक प्रकारची चेतावणी, हे मात्र आकाशला कळलं नव्हतं. त्याने सहजच मोबाईलमध्ये वेळ पाहिली, कारण तो आता मुख्य हायवे सोडून सुनीलच्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर आला होता. रात्रीचे साधारण 2 वाजत आले होते. आकाशचं लक्ष मोबाईलच्या नेटवर्ककडे गेलं तर त्यात तर एकही गाडी दिसत नव्हती. कदाचित म्हणूनच सुनीलने आकाशला त्याची गाडी रस्त्यात कुठेच न थांबण्याचा सल्ला दिला असावा. आकाशची गाडी एका गावच्या रस्त्यावरून चालली होती. आजूबाजूला गर्द झाडी दिसत होती. तोच त्याची गाडी हिटिंगमुळे अचानकच बंद झाली. गावच्या रस्त्याला तर आताच कुठे सुरुवात झाली होती आणि आकाशची गाडी बंद पडली होती. आकाशच्या डोक्यात सुनीलने बोललेले शब्द फिरू लागले. मुख्य रस्ता सोडल्यानंतर गावी येतेवेळी तू तुझी गाडी वाटेत कुठेच थांबवू नकोस. आकाश गाडीत बसल्या बसल्याच विचार करू लागला. सुनीलच्या या बोलण्यामागे नक्की काय कारण असावं. त्याने सहज त्याची गाडी स्टार्ट केली आणि नशिबाने ती पहिल्याच प्रयत्नात सुरूही झाली. आकाशने देवाचे आभार मानले, पण काहीच वेळाने त्याची गाडी पुन्हा एकदा बंद पडली. जिथे आकाशला ज्या रस्त्यावरून अजिबात जाऊ नकोस असं त्याच्या मित्राने बजावून सांगितलं होतं, त्याच रस्त्यावर आकाशची गाडी 1 नाही 2 नाही तर तब्बल 4 वेळा हिटिंगमुळे बंद पडली होती. आकाशने गाडीतच बसून मोटर थंड व्हायची वाट बघायचं ठरवलं. त्याने गाडीतील आतील लाईटही बंद ठेवली होती. त्याने सहज खिडकीतून बाहेर पाहण्याचा प्रयत्न केला तर बाहेर गडद अंधाराशिवाय त्याला काहीच दिसत नव्हतं. तिथे अंधारात कोणी लपून जरी असलं तरी ते आकाशला कळणार नव्हतं. खरं सांगायचं तर आकाश आता पुरता घाबरला होता. तो आता एका अशा जगात होता जिथे फक्त त्याची गाडी, तो स्वतः आणि त्याच्यासोबत फक्त गडद अंधार होता. त्याच्या मनातील भीती त्याच्या डोक्यातील विचारांवर हावी ठरत होती. जर तो अजून काही वेळ त्या बंद गाडीतच बसून राहिला असता तर वेडाच झाला असता. म्हणून त्याने गाडीचं दार उघडलं आणि सावधच त्याच्या गाडीतून तो बाहेर पडला. त्याने हातात मोबाईल पकडला होता. त्याने गाडीचं बोनेट उघडून पाहिलं. तोच त्याच्या गाडीपाठून लांबून त्याला एक उजेड येताना दिसला. ती एक गाडी होती. तिला येताना पाहून आकाशच्या जीवात जीव आला होता. त्याने त्याचे दोन्ही हात हलवत गाडीला थांबण्याचा इशारा केला. तशी गाडी त्याच्या बाजूलाच येऊन थांबली. गाडीत एक साधारण 50-55 वयाचा एक माणूस बसला होता. काय, गाडी बंद पडली वाटतं? त्या माणसाने आकाशला विचारलं. हो काका प्लीज माझी मदत कराल का? मला लिफ्ट द्याल का? असं म्हणत आकाशने सुनीलच्या गावचं नाव त्यांना सांगितलं. त्यावर तो माणूस थोडा विचार करतच म्हणाला, तुला लिफ्ट द्यायला मला काहीच हरकत नाही, पण मी दुसऱ्या गावी जात आहे. मी तुला अर्ध्या वाटेपर्यंतच सोडू शकतो. तिथून पुढे एकटं चालत जायचं म्हणजे त्यापेक्षा तू या गाडीतच सेफ आहेस. हवं तर तू फोन कर आणि तुझ्या ओळखीच्या कोणाला तरी इथे बोलावून घे. अहो काका, मी कधीपासून प्रयत्न करतोय, पण माझ्या मोबाईलला रेंजच नाही. हो, इथे एकाच कंपनीचं नेटवर्क चालतं. तू माझ्या मोबाईलवरून फोन कर. असं म्हणत त्या माणसाने त्याचा फोन आकाशला दिला. आकाशने लगेचच त्या माणसाचे आभार मानत आधी सुनीलला फोन केला. सुनीलचा आवाज ऐकून त्याला बरं वाटलं. नेटवर्क तितकं चांगलं नसल्याने आवाज मध्ये क्रॅक होत होता. त्याने तो आता नेमका कुठे आहे आणि गाडीचा काय प्रॉब्लेम होतोय
हे थोडक्यातच सुनीलला सांगितले. त्यावर सुनीलने त्याला तिथेच गाडीतच बसून राहायला सांगितले. सुनील त्याच्या मित्रांसोबत आकाशला न्यायला तिथेच येणार होता. सुनीलला अजूनही काही सांगायचं होतं, पण त्याचा आवाज आकाशपर्यंत पोहोचत नव्हता. तितक्यातच फोन कट झाला. आकाशने त्या माणसाला त्याचा मोबाईल परत देत त्याचे पुन्हा एकदा आभार मानले. आकाश गाडीत जाऊन बसला. तो त्या माणसाची गाडी त्याच्यापासून लांब जाताना पाहत होता. त्या गाडीचे पाठचे दिवे, त्यांचा उजेड छोटा छोटा होत समोरच्या टेकडीच्या रस्त्यावर कुठे दिसेनासे झाले. या निर्जन ठिकाणी लाभलेली त्या माणसाची साथही आता सुटली होती. सुनीलला यायला अजून किती वेळ लागणार होता हे काही सांगता येत नव्हतं. तोच अचानक आकाशच्या गाडीच्या तो बसलेल्या बाजूच्याच खिडकीवर कोणीतरी धाडधाड करून त्याचे हात मारू लागलं. अचानक झालेल्या या आवाजाने आकाश दचकलाच. त्याने पाहिलं कोणीतरी त्याच्या खिडकीवर जोरजोरात त्याचे हात मारत होतं, पण त्याचं ते वागणं नॉर्मल वाटत नव्हतं. कोण आहात तुम्ही आणि काय हवंय तुम्हाला? पण तो काही ऐकतच नव्हता. त्याने तिथे पडलेला एक मोठा दगड हातात घेतला आणि त्याने काही कळायच्या आतच आकाशच्या गाडीची काचच फोडली. आकाश घाबरला. तो जोरजोरात आरडाओरड करू लागला. त्या तुटलेल्या खिडकीतून एक जाडजूड हात आत शिरला आणि त्याने आकाशचा गळाच पकडला. आकाश त्याच्या गळ्यावरची पकड सैल करण्याचा प्रयत्न करू लागला. या झटापटीत गाडीत समोर अडकवलेली हनुमानाची प्रतिकृती आकाशच्या मांडीवर पडली. तो जो कोणी होता तो भयानक आवाजात ओरडला. तसा एका क्षणासाठी गाडीत शिरून आकाशचा गळा पकडलेला हात खिडकीतून बाहेर झाला. हीच वेळ होती. आकाशने गाडी स्टार्ट केली. ती पहिल्याच प्रयत्नात सुरूही झाली. तशी आकाशने ती वाऱ्याच्या वेगात पळवली, पण गाडीवर दाणदाण आवाज येतच होते आणि एका जोराच्या आवाजाने गाडीची पाठची काच फुटली. तो जो कोणी होता तो भयानक आवाजात ओरडत गाडीवर मोठमोठे दगड मारत होता. जणू त्याला आकाशचा जीवच घ्यायचा होता. आकाशची गाडी काही अंतर पुढे टेकडीवर येऊन पोहोचली. आकाशला ज्यांनी फोन दिला होता त्या माणसाची गाडी तिथे झाडावर आदळली होती. त्या गाडीवरही मोठमोठ्या दगडांचे झालेले आघात स्पष्ट दिसत होते. गाडीतील माणूस रक्तबंबाळ झाला होता. आकाशने मागे वळून पाहिले. तो सैतान कदाचित पाठी सुटला होता. आकाशने त्याची गाडी त्या अपघात झालेल्या गाडीपाशी येऊन थांबवली, पण त्या गाडीतील माणूस मात्र मरण पावला होता. तो जंगलातून तो भयानक आवाज पुन्हा एकदा आला. तसा आकाशच्या शरीरातून भीतीची एक लहरच निघाली. तो घाबरून पुन्हा त्याच्या गाडीत जाऊन बसला. काही अंतर पुढे गेल्यावर वाटेत त्याला सुनीलची गाडी दिसली आणि त्या भयान जंगलातून आकाशची सुखरूप सुटका झाली. सकाळी जेव्हा त्यांनी याची पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली तेव्हा त्यांना असं कळलं की तिथे याआधीही अनेक लोकांसोबत अशाच भयानक घटना घडल्या आहेत. हे एखाद्या माथेफिरूचं काम आहे, पण सुनीलचं आणि तिथे राहणाऱ्या लोकांचं एक वेगळंच म्हणणं आहे. त्या टेकडीवर म्हणे एका खविसाचं वास्तव्य आहे आणि हा सगळा प्रताप त्याचाच आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.